नमस्ते. आज एकादशी आहे. आज मी एकादशीसाठी आहे ना मी फराळ बनवते. आता उपवास तर आता सोडणार नाही, पण आपलं बनवायला पाहिजे ना. पण तुम्हाला बनवून दाखवते. मी काय काय बनवते आहे ना ते तुम्हाला बनवताना दाखवते, कारण आता साहित्य मी सगळं मिक्स घेतलेलं आहे. आणि असं मी 2 प्रकार बनवणार आहे, ते तुम्हाला आता बनवून दाखवते. आणि बनवताना त्याच्यासाठी काय साहित्य घेतलंय ते मी तुम्हाला दाखवेन. आता इथे बघा रताली मम्मी कशी कापते. कसं घ्यायचं, कसं कापायचं. असे खराब असतील ना तर असं जरासं वरचं साल काढून टाकायचं. आणि असे स्लाइस करायचे पहिले पातळ, आणि त्याच्यानंतर असे त्याचे पीस करायचे. असे स्लाइस करायचे. ते कापत नाही, जाड असतात ना, म्हणून बोललो कापून दाखवायला, व्हिडिओ करायला. थोडा त्याचं डाग असतात ना, हे डाग असतात ना, हे काढून टाकायचे. हे काढून टाकायचे तासून. मग तळलेला बटाटा कसं आपण गोल काप करतो तशी गोल. आणि त्याच्यानंतर असे पीस करायचे, मधून कापलं आणि माशाचे कापत जायचे. असे पीस करायचे. आपण छोटे फोडी केले ना तरी पण चालतील, पण तू लांब केलेस ना. असे लांब केले. ओके, असेच कापून घ्यायचे सर्व. असे सर्व कापून घेते. ही मिरची घेतली आहे. मिरची कशी कापायची. उपवासाला आहे ना अशी मिरची आणायची, जास्त ती तिखटवाली लवंगी मिरची नाही आणायची. हे फिक्के मिरची म्हणतात त्याला. फिक्का मिरची. याला कशी कापायची. तिखट मिरची चांगली असते. कापायची त्याला. ही कापायची, बारीक एकदम कापायची. दाखव, म्हणजे कटिंगचं दाखव होईल ना एक शॉर्ट इकडे व्हिडिओचा. म्हणजे माणसाने कसला डाऊट नाही पडला पाहिजे ना. असे चिरायचे. मधून चिरायचे आहेत का. 4 वेळेला चिरायचे, म्हणजे बारीक येतात. बघा आपल्याला ही जाड मिरची नाही घ्यायची आहे ना. नाही, जाड मिरची नाही घ्यायची. मग ह्याला ना एक तिखट मिरचीवाल्याकडे गेलो होतो ना. असे 4 भाग करायचे पहिले, म्हणजे बारीक येतात चिरून. मग तोच बोलला इसको फिक्का मिरची बोलते. फिक्का मिरची. आणि हे भरायची मिरची, ही नाही वापरायची आपल्याला. नाही. असे कापून घ्यायचे सर्व. 4 भाग करायचे आणि असे बारीक चिरून घ्यायची. किती मिरची कापणार असे. ह्याला मी आता 2 मिरची कापणार आहे, कारण ही तिखट नाही आहे ना, खायला पण चांगली. ओके. आता मी पहिला आहे ना ही रताळी मी कापून, म्हणजे स्वच्छ धुवून पहिली धुवायची, माती लागलेली असते. स्वच्छ धुवायची 2-3 वेळा चांगली एकदम, आणि त्याच्यानंतर ती कापायची. आणि कापून झाल्यावर परत धुवायची. अशी मी स्वच्छ कापून धुवून स्वच्छ घेतलेली आहेत बघा. ही वाली चालेल का बघ. ही वाली चालेल. चालेल ना. ते वरचं काढून टाकलंय ना, असं वरचं काढून टाकायचं. ती नंतर ती काळी पडतात. जास्त उशीर झाला ना तर बटाटे कशी काळी पडतात तशी ती रताळी काळी पडत जातात. म्हणून लगेच आहे ना कापून झालं की लगेच करायची. आता मी गॅस पेटवते. पहिली कढई घेते. आता मी ती कढई ठेवली. कढईमध्ये आहे ना मी 2 चमचे तूप टाकते. हे तूप बघा एकदम आता थंडीच्या पावसाचा ते गाढा झालेला आहे, म्हणजे घट्ट झालेला आहे. असे 2 चमचे का घट्ट. हे 2 चमचे झाले. म्हणजे घट्ट एकच चमचा. आता इथे मी 2 चमचे तूप टाकलाय. तूप तापल्यावर आहे ना आता मी ही रताळी कशी बनवणार आहे माहितीये का. गोड रताळी बनवणार आहे, पण एकदम पण गोड चांगली नाही वाटत ना उपवासाची. म्हणून थोडीशी त्याच्यामध्ये आपल्याला मिरची टाकायची आहे. आणि ही मिरची आहे ना तिखट नाही आहे बघा, अशी मिरची आहे. आपली लवंगी मिरची असतात ती खूप तिखट असतात. ही कमी तिखटची आहे. ती मी कापून घेतली 3-4. आता मी थोडी आहे ना मिरची त्याच्यामध्ये टाकते. आणि लगेच आहे ना आपण रताळी टाकायची. लगेच रताळी टाकली. बघा आमची दिल बघा कशी खेळते. पकड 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 आमच्या दिलूला. पकडा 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 पकडा. बघा तुम्ही म्हणता ना ऍक्टिव्ह नाही. बघा किती धावते बघा ती. कुठे गेली आहे माझी दिल. माझी दिल कुठे गेली. जा शिशी कर, जा शिशी कर. व्हेरी गुड. आज नाही शिशी नाही झाली आहे. आज खेळायचं. ये बाहेर, ये खेळले. ये बाहेर. म्हणजे दिनू बघा किती ऍक्टिव्ह आहे. लय धावते. ये इकडे आतमध्ये. चल ये इकडे आहे. शिशी कर मग. हे पाहिजे. सू करायची आहे. कर सू. कर सू. उलटी. बघा आता आमची दिलू सू करणार त्याच्यात. बघा तिने कसं मागून घेतलं बघितलं. बस बस. साफ आहे, साफ आहे. चल. साफ आहे. कर सू. तू झाल्यावर ये बाहेर. आता रताळी बघा तुपामध्ये चांगली फिरवून घेतली आहे. आता थोडासा गॅस बारीक करायचा आणि वाफेवर शिजू द्यायची.
किती मिनिटं? दोन दोन मिनिटांनी आपण बघायचं. रताळी कशी पटकन शिजतात ना बटाट्यासारखी, मग 2-2 मिनिटांनी आपण शिजवून घ्यायची. आणि एकदम आपल्याला म्हणजे एकदम बारीक शिजवायची पण नाही जास्त. आता हे बटाटे इकडे शिजेपर्यंत आहे ना, आता मी शेंगदाणे भाजून घेतले. हे शेंगदाणे भाजून साल काढून घेतले. याचा आपल्याला कूट करून घ्यायचा आहे. चला दिली या. आणि त्याच्यानंतर आपल्याला आहे ना इथे चटणी वाटायची आहे. चला परत धावा धावा. चला दिलो परत पकडा पकडी पकडा पकडी. हां धावा धावा. वॉकिंग करा चला. वॉकिंग करा चला. 3, 2 बोल. आता इथे शेंगदाणे मी बारीक करून घेते, पण पहिला आहे ना जरा रताळी ढवलून घेते. त्या पटकन शिजतात. परत आपल्याला वाफेवर ठेवायचं. हा, आता वाफेवर शिजेपर्यंत वाफेवर ठेवायचं आहे. तोपर्यंत खाली नको राहिला ना, म्हणून एक एक आपण करून घ्यायचं पटापट. आता इथे शेंगदाण्याची पावडर करून घेतली. आता मी तुम्हाला चटणी वाटून दाखवते. 3 मिरची घेतली. आपल्याला 2 चमचे दही घेतलंय. चटणीसाठी आहे. आणि खोबरं घेते. आपल्याला जेवढी चटणी पाहिजे असेल ना त्या हिशोबाने आपण खोबरं घ्यायचं. हे खोबरं आहे ना मी रताळ्यामध्ये टाकायला ठेवते. आता याच्यामध्ये आपण चटणीमध्ये मीठ टाकायचे, उपासाचं मीठ. दिलू बाहेर जायचंय. माझ्या दिलूला बाहेर जायचंय. माझ्या दिलूला बाहेर जायचंय. माझ्या दिलूला बाहेर जायचंय. हां दिलूला बाहेर जायचंय. ये बाहेर ये. इकडे बस ये. इकडे बस ये. दिल इकडे. आणि इथे बघा आपली चटणी पण एकदम रेडी. आता मिक्सरचं काम झालेलं आहे. मिक्सरचं काम झालेलं आहे. मिक्सरचं बटन बंद करा. मिक्सर काढा. गोल फिरवा मिक्सरला. तोपर्यंत आपले रताळी पण शिजली असतील. एकदा किचन मध्ये आलं ना की ते किचन मधलंच काम करायचं. हो बरोबर. आता आपली रताळी बघूया. या भांड्याला खाली लागत नाही ना, म्हणूनच हे भांड्यामध्ये बनवतात ना. आता आपली रताळी शिजायला आली आहे. म्हणजे शिजल्यातच जमा असे तुकडे पडतात आहे बघ. हे तुकडे पडतात आहे बघ. तुकडे पडतात. म्हणजे आपली शिजली. आता मी त्याच्यामध्ये काय काय टाकते बघा. थोडीशी साखर टाकायची. एक चमचा घेतला. 1-1.5 चमचा साखर टाकायची. गोड पाहिजे ना म्हणून. थोडासा शेंगदाण्याचा कूट टेस्टसाठी, चवीसाठी. आपण खोबरं तर टाकणारच आहे, पण थोडं म्हणजे दिसायला पण चांगलं आणि टेस्ट चांगली येते. आणि हे आपलं खोबरं. आणि थोडंसं मीठ. उपवासाचं मीठ. ही झाली आपली एक रेसिपी. ही झाली आपली भाजी, गोड भाजी रताळ्याची. थोडी आता वाफ लावायला देते. मीठ लागायला पाहिजे, खोबरं लागायला पाहिजे ना. एकदम भाजी बघा. उपवासाची रताळ्याची भाजी साधी आणि सोपी आणि झटपट पण होणारी. आता समजा तुम्ही खोबरं नसेल ना, तुम्हाला मी एक टिप्स सांगते. खोबरं नाही आणला तरी पण चालेल. शेंगदाण्याची पावडर टाकायची. आणि शेंगदाण्याची पावडर नसेल तर खोबरं टाकायचं. म्हणजे दोन्ही मधून एक काहीतरी टाकलंच पाहिजे, त्याशिवाय टेस्ट नाही लागणार. त्याला वाफ लावून ठेवताना परत दुसरी रेसिपी आहे ना. आता मी म्हणजे दुसऱ्याची तयारी करते. हे झाकण मला काचीचं आहे ना, त्याच्यामुळे मला इथे सांभाळायला लागतो, कारण आपलं किचन छोटं आहे ना. तर झाकण मारा मित्रमंडळाला जास्त केअरफुल राहायला लागते. हा, थोडी वाफ लावायला दिली. आता मी आहे ना चटणी पहिली काढते. ते चटणी नंतर काढते. आता मी दुसरी बनवते रेसिपी.
हे भांड्याचं काम झालेलं आहे, ती साईडला राहू दे. काला देईल दरवाजा बंद झाला. दरवाजा खुला म्हणजे दिलूला बाहेर बघायचं असतं ना दिलू. बघा आमच्या दिलूच्या इकडे ड्रॉप टाकलेलं, ते काय नाही करत येतील. आमच्या दिलूच्या इकडे ड्रॉप टाकलं होतं. आमची शाने दिलू. दिलूकडे पाणी कुठून आलं? भिजायला गेलेली. हां बस बसा, व्हेरी गुड, बसा. ते दिलूला लागेल दरवाजा. आता इथे बसणारी मॅडम आणि बाहेर असं बघत बसणार बघा. इथे मी तूप आहे ना जरा गरम करून घेतलंय, म्हणजे थंड थंड पाहिजे, पण तो घट्ट होता ना म्हणून जरा पातळ करून घेतलाय. आता मी काय करते, याच्यामध्ये हा दुसऱ्या रेसिपी मध्ये हात टाकायच्या आधी आपल्या रताळी झालेली आहे, ती गॅस बंद करून टाकते. आता पहिला एकदा ढवळते. आता याच्यामध्ये थोडी आहे ना मिरची पावडर टाकते. लास्टला लास्टला टाकायची थोडीशी, जरा स्वाद चांगला येतो. आपली एक भाजी तयार झालेली आहे. आता तुम्ही समजा मी 2 बनवते, पण तुम्ही 2 बनवायची गरज नाही तुम्हाला. तुम्ही एक अशी भाजी बनवलात तरी पण चालेल, तुमच्यावर आहे. तुम्हाला जर चांगलं खायचं असेल ना तर तुम्ही बनवू शकता, असं काही प्रॉब्लेम नाही आहे. पण मी तुम्हाला बनवून दाखवलंय की अशी पण तुम्ही बनवू शकता. आता आपली भाजी झालेली आहे, गॅस बंद करते. दुसरी रेसिपी आता दुसरं बनवते बघा. आता मी हे 1 वाटी साबुदाणे रात्री भिजत ठेवले, म्हणजे असे 1 तास आहे ना ते पाण्यात होते. स्वच्छ धुतले पहिले आणि 1 तास पाण्यामध्ये ठेवले आणि नंतर आहे ना त्यातलं पाणी काढून झाकून ठेवले. म्हणजे आता सकाळ झाली आहे ना. आता ते असे फुलले आहेत बघा, फुललेले दाखव. मी रात्रभर पाण्यात नाही ठेवले बघा. आता ते असे फुलले आहेत, पिठासारखे झाले आहेत. हा, आता हे काढून घ्यायचे परातीमध्ये. त्याच्याच मध्ये 2 बटाटे घेतले. बटाटे आता शिजवून घेतलेले मी कुकरला लावून. आता ही बटाट्याची साल काढून घेतली. आता ही बटाटा आहे ना असं किसणीवर किसून घ्यायचं. आता इथे मी बटाटे किसून घेतले. त्याच्यामध्ये आपण मिरची टाकूया पहिली. ही मिरची काही तिखट नाही आहे, आपण आपलं कमी जास्त टाकू शकता. कारण मी स्पेशल आहे ना उपवासासाठी मिरची आणायला सांगितली पप्पूला, तर तिखट नाही म्हणून. आपलं चवीपुरतं मीठ टाकायचं. शेंगदाण्याचं कूट टाकायचं. थोडीशी साखर टाकायची, जास्त नाही टाकायची, थोडीशी. कारण आपल्याला आहे ना चटणी बरोबर खायचं आहे ना. आता हे चांगला गोळा होईपर्यंत मळून घ्यायचं. पाणी टाकायचं? पाणी नाही टाकायचं, कारण बटाटा ओला आहे ना. हे चांगलं पीठ आहे ना असं पिठासारखं मळून घ्यायचं, सगळं मिक्स केलेलं साहित्य. आणि आता हे हाताला चिकट आहे ना, आपल्याला थोडंसं तूप घ्यायचं आहे. म्हणून मी त्याच्यासाठी हे तूप आहे ना थोडं पातळ करून घेतलंय. थंड आहे तूप. चेक करायचं असं. हा, नाही तर डायरेक्ट हातावर नाही घ्यायचं. हातावरतीच वडे तलतील. हाताला चिकटत नाही बघ, सगळं निघतो हाताचा. ही कोणाची दिलंय? ही कोणाची दिलंय? एवढी मोठी कोणाची दिलंय? इकडे बघ, इकडे बघ. हात दे, हँड शेक कर. हात दे, हात.
असे मी 4 गोळे करून घेतले. हम्म. म्हणजे हाताला लागलंय ना तोपर्यंत 4 गोळे करून घेतले. आता मी हात धुवते. आता इथे बघा मी 2 पिशव्या होते, आपण किराणा स्टोअर मधून सामान आणतो ना तसे 2 पिशव्या होते. ते 2 पिशव्या मी असे कापून घेतले आणि बघा चौकोनी त्याचे सीट बनवून घेतले. आता मी असे 2 कापून घेतले. आता आपल्याला आहे ना या प्लास्टिकच्या पिशवीला आहे ना आपण सीटला तूप लावून घ्यायचं थोडा. आता ह्याच्यावरती आपल्याला ते थापायचं आहे. तूप लावून घेतलंय सीटला. असं थोडं आहे ना पातळ करून घ्यायचं हातावर थापून. आता हे असं जरा थापून घ्यायचं, पातळ करून घ्यायचं. आता याच्यावर परत आपल्याला शीट ठेवायची आहे आणि फुटतात ना ते सारखे करायचं. आवाज येत असेल तर आमच्या बाजूला जरा काम चालू आहे. काम चालू आहे आपलं. आमच्या बाजूला पण चालू आहे आणि आपल्या वरती पण काम चालू आहे. वरती पण चालू झालंय काम आजपासून. तू हे करशील ना बाकी तेव्हा मी वरती दाखवून येईल. आता दुसरी शीट पण त्याच्यावर ठेवायची अशी. हा आणि आता आरामात असं थापून घ्यायचं. असं वाटतच नाही शीट ठेवलेली आहे. नाही ठेवलेली वाटत ना. आता आता फुटताय ना ते असं सारखं करायचं हाताने. जेवढं पातळ होईल ना तेवढं भाकरी सारखं. आता हे मस्त पातळ टाकून घेतले बघा आणि एकदम गोल आले. आता आपण तवा ठेवलाय पॅन, त्याच्यामध्ये थोडा तूप लावून घ्यायचा ब्रशने. जास्त नाही लावायचं, थोडंसंच लावायचं. आपला तापलेला आहे तवा. आता त्याच्यावरती ते आपलं टाकायचं खाली पीठ. याचं प्लास्टिक काढायचं. टाकलं. चांगलं ह्याला तेल पण कमी लागतं. हा याला तेल पण नाही लागत जास्त. तसंच आपलं आहे ना दुसरं पण असं थापून घ्यायचं. ते थांबेपर्यंत आपलं तिकडे भाजायला है ना. आणि परत पण याला असं तूप चोळायचं शीटला आपल्या प्लास्टिकच्या, कारण ते चिपकायला नको खाली म्हणून. थोडा गॅस मी फुल केलाय, बारीक करून ठेवला होता ना. आता आम्ही इकडे फिरवायला घेत होतो पण फिरवला का नाही. तो अजून नरम आहे ना. वाटतंय ना हाताला. हा नरम वाटतोय. म्हणजे फ्लिप नाही होणार एवढं. नाही होणार. असा थोडा कडक वाटला ना हा. मग तो फिरवायचा. आणि फिरवायला असा पातळ काविलटा घ्यायचा. ते लाकडी आणि आहे ना ते आतमध्ये असं घुसत नाही ना म्हणून ते फिरत नाही. लाकडीमध्ये पण पातळ असतो, तो घ्या तुम्ही. मग हा इकडे हे करून घेऊया. आता आपण जरा टर्न मारूया. पण पहिला थोडासा आहे ना तूप लावते वरती, जरासा लावायचा 2 तेल. अरे वा. अजून पण भाजला नाही होता. म्हणजे कसं माहितीये थोडा उशीर ठेवू द्यायचं. हा 3-4 मिनिटं ठेवायचं त्याला. ठेवायचाच म्हणजे तो चांगला कडक बनतो. असंच करायचं ना सर्व. हा असेच सर्व आता करते. मी जाऊन येऊ सर्व वरतून. म्हणजे आपले 4 आहेत ना, 4 करून घेते. वरतून जाऊन येऊ. हा जा. दिलो चल ये वरती आहे. हे बघा इथून आपण एंट्री केली. सर्व आता खिले काढून झालेले आहेत आणि आमचे आता काका सर्व घासतात आहेत. अंकल आज घस के हो जाएगा. हाँ घर के हो जाएगा, है ना. घर के हो जाएगा. थोड़ा पटा बिखरा सब घटने का ना, सब घर के हो जाएगा. थोड़ा खड्डा बिड्डा भर के हो जाएगा. बराबर. लास्ट टाइम भी हमारे पास आपने काम किया था ना. हाँ. नीचे अच्छा किया था आपने. आणि त्यानंतर मग आम्हाला वायरिंगचं पण काम करायचं. त्याच्या अगोदरच वायरिंगचं काम पण करणार आहे. आणि हा आमचा सेपरेट मीटर लावला तर फक्त युनिट दिसतात आपल्याला. म्हणजे भाडेकरूने किती लाईट बिल वापरलं होतं ते युनिट तरी आपण मल्टिप्लाय करायचं. पर युनिट 6 रुपीज नंतर 7 रुपीज चार्ज मारायचे आपण. बाहेर पण बघूया आपण. पाऊस पडतोय जातोय, पडतोय जातोय. ते का पडले. आणि इथे आमचा लाईटीचा पोल आहे. आणि इथे कबूतर बसतात. ते बघा तिकडे कबूतर आहेत बघा.
आणि इथे आपण POP पुट्टी, वॉल पुट्टी आणि POP आणलेले आहेत. म्हणजे 2 माणसांमधून एक माणूस जेवायला गेलाय आणि एक करतात हे काम. आणि इथे बघा, वा मस्त आलं ना, कलर टेक्स्चर एकदम मस्त आहे. तसंच आपण सर्व भाजून घ्यायचे ना. कलर पण बघ आणि तुला उचलून पण दाखवते बघ. हो कडक बघूया. हो मस्त वाटते ना. चला असे भाजून झाले ना की असे चाळणीवर ठेवायचे. मग त्याला कडक पण होतील आणि मस्त पण होतील. अरे वा. हा, आता असाच मी दुसरा गोळा थापून घेते. पहिला हाताला तूप लावते. आता इथे आपला उपवासाचं ताट मस्त तयार झालेला आहे. आणि आज मी 2 डिश बनवले आहेत. वा वा, उपवास मम्मीचा आणि मजा माझी. हा, आज मम्मी तू टेस्ट करणार ना? मी आता नाही फराळ करणार आहे, मी रात्री करणार आहे. तू आता टेस्ट करून दाखव. माझं तू टेस्ट नाही करणार? नाही, म्हणजे आता मी बनवलं का आपल्याला दाखवायचं आहे म्हणून बनवलं ना. आता मी उपवासाचं फराळ मी रात्रीच करणार. रात्री खाणार आहे? हा, रात्री एकदाच करायचं. पण तू हे खाऊ शकतो, उपवासच आहे ना. हा, खाऊ शकते, पण कसं माहितीये एकादशीचं सारखं सारखं नको. नको आज. गरम आहे करायचं. थोडंसं वाढ, बस झालं. अरे वा. आणि असं चटणी सोबत खायचं ना. चटणी सोबत खायचं आणि हे आपण दही सोबत पण असं खाऊ शकतो ना. हा, दही बरोबर पण खाऊ शकतो. रेसिपीतला सर्वात बेस्ट टाइम म्हणजे टेस्टिंग टाइम. सर्वात आधी आपण जी ठोकायचा आवाज येतोय ना, वरच्या रूम मध्ये आमचे जे खिळे मारून ठेवले होते ना, ते खिळे बिळे काढतात आहेत आणि आज घासमघासी कार्यक्रम आहे वरती. आज सगळे साफसफाई करतात पहिली. मस्त आहे. ही रताळ्याची अशी भाजी बनवली ना, ते दही बरोबर तुम्ही खाऊ शकता आणि अशीच पण खाऊ शकता. टिफिनला पण असे उपवास कधी, म्हणजे असं नाही की आज एकादशी आहे म्हणून आजच करायची. कधी पण तुमचा उपवास असेल ना, तेव्हा ही भाजी अशी करू शकता. आपण हे जे स्वीट पोटॅटो आहे ना, कार्बोहायड्रेट्स मध्ये 2 टाईप असतात, सिंपल कार्बोहायड्रेट्स आणि कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स. आपण जे जिम करतो किंवा जे डायटिंग करतात ना, ते जास्त कॉम्प्लेक्स खातात. म्हणजे जे कमी, म्हणजे स्लोप असतं. स्लोप असल्यामुळे आपल्या बॉडीसाठी चांगलं असतं ते. आणि सिंपल कार्बोहायड्रेट्स आपल्या एनर्जी, म्हणजे एक्सरसाइजच्या नंतर आपल्याला उपयोगी असते. किंवा चक्कर येते तेव्हा आपण सिंपल खातो. आपले राईस असतात ना, सिंपल असतात. थोडं भाषण का दिलं मी, कारण एवढं सांगायचं, कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स मध्ये सर्वात बेस्ट कार्बोहायड्रेट्स असेल ना कॉम्प्लेक्स मध्ये, तर ते स्वीट पोटॅटो असतो. बरोबर. फिट राहायचं असेल, बॉडी बनवायची असेल आणि एक्सरसाइज करणाऱ्या माणसाने आपला रताळू खायचाच. खूप हेल्दी असतो. बॉडी लगेच बनेल आणि लगेच फिट व्हाल तुम्ही. मस्त आहे. उपवासालाच खायचं असं गरज नाही आहे, कधी पण खाऊ शकतो. तेच मी बोलतो, रताळू कधी पण आपण अशा प्रकारे बनवतो अजून चांगलं, खायला पण वाटतंय. कोण डायरेक्ट पण खातात ना बॉईल करून. डायरेक्ट आम्ही छोटे होतो, लहान होतो तेव्हा आम्ही कच्चे पण रताळे खायचे. बापरे, कच्चे? हा, कच्चे चावून खोबऱ्यासारखे. गोड लागतात कच्चे पण. हे पण छान वाटतंय. हे आणि चटणी मस्त वाटत. थालीपीठ उपवास असेल तरी बनव, उपवास नसेल तरी बनवून बघा, खूप छान लागते. नाश्त्यासाठी वेगळं काहीतरी असं बनवू शकता तुम्ही. कालच आपण नाश्त्यामध्ये डिस्कशन केलं ना रात्री, हे पण इन्क्लूड करा. हे पण नाश्ता आहे बघा. हे पण नाश्त्यासाठी करू शकता. स्वीट पोटॅटो खूप हेल्दी आहे, खूप म्हणजे खूप हेल्दी. तुम्ही तर तुम्हाला सांगतो, तुमच्या डिश मध्ये इन्क्लूड कराच. आहे खूप हेल्दी आहे. खाऊन टाकू सर्व का. रेसिपी एकदम छान आहे. तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, अजून काय काय करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. पटापट ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल ना, त्यांनी पटापट सबस्क्राईब करा आणि 4 लाख मध्ये या. आणि व्हॉट्सअपवरती पण शेअर करा. थँक्यू.